ती बघ ती वाट आहे सरळ, ती बघ वाकडी तिकडे जाणार, ती बघ. चल आरती काय सडा बघून आले काय? हो ढोरं सोडायला गेलेलो आम्ही. एकदम व्यवस्थित, काय इकडे तिकडे जाती. मी होती ना एकदम लाईनीत, म्हणजे लाईनीत गेली. ते पप्पा आणि नाना असल्यावर तेंकच जायत नाही. आणि विनू नाही तुमका दाखवा एक दिवस काय करतो तुम्हाला बघितल्यावर त्यांना मजा येते. आपला माणूस आलेला आहे, एका खेळाचा असता चलून झाले. तू मारता म्हणून करतो मग माका त्या दिवशी गाय नक्षेच्या गमवले मारल्या नाही काय केल्यानी पहिली कारण ना अशी सगळी माझ्या माका अंगारी मारू पण चिलो होता कडसून कलम असून. चल जातील ना तिथून बरोबर वरती. आत्ता बरोबर जाते त्यांका. आता नवीन तू गमलंस तर काय केलंस तर राखणं बदललं म्हणती. चला बघलं तो पाठी वळण बघता. चल बघ किती चालत लागतं. शेणात पाय बुडलो तुझ्या नादात. चल चला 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 चल हकव लाव काठी. चला पटापट चला पटापट. चल वरती. हळूहळू रे चढता येत नाही. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि ही बघा वहिनी सकाळी सकाळी तुमचं स्वागत करतं आणि व्हिडिओची सुरुवात करतं. तर आता आम्ही चाललो ढोरा लावू. एका ढोरा कशी लावतात ते शिकवतोय सकाळी सकाळीच. बऱ्याच दिवसांनी येता, प्रत्येक टायमाक विनू असता. आज इकच बोलावलेली आहे. चल म्हटलं जाऊया सड्यावर जाऊया ढोरांका घेऊन आणि ढोरांका लावून येऊया. तर कशा सगळे मस्त मजेत ना. तर सकाळी चाय नाश्ता झाली की नाही. आम्ही आपली चाय पिऊन येलो दोघं जण सकाळीच आणि यांका सोडता होता लावता. बऱ्याच दिवसांनी तुमका ढोरा गमली असतली आमची आरती आणि चिंटू. हा म्हणून का हो बघा पाठसून आकार धरतो. चला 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 चला. बऱ्याच दिवसांनी मुंबईवाल्यांनी घाटी चढलेली नाही हा इल्यापासून, त्यामुळे त्यांना जरा घाटीवर चढाक लागलो. आमच्या गावी आहे ना बाबू, आम्ही जेव्हा नदीवर जायचो ना आमची घाटी अशी नाहीये. आमची घाटी अशी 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 उंच टप्प्या टप्प्या एकदम उंच, म्हणजे एक पाय इथे एक पाय इथे असा. पहिली ही तशीच होती. हा रस्ता आहे आता, इथून गाड्या जातात. असं अशी नाहीये पहिले. आमच्याकडे अजून पण तशीच वाटतं ती. आता नाही गेले मी, पण पहिल्यापासून ते चढायचो आम्ही आरामात. सकाळीच निसर्ग बघा किती मस्त. अजून सूर्यावर इलो नाही. आज ढोरं म्हणत सेवा कोणतरी नवीन दिसता नवीन तरी घराकडे बघितले नाही म्हणून काय नाही. चल चला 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 चला. पप्पांकानी येत नाही ते. पप्पानी असली की भीतच जाम. अरे कुठे चालला. चला चल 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 चला चला चल. चला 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 चला. ते बाबा लावून पण आले ढोर. पण आले बघ गाय सकाळी सकाळी लावून येले. तरी मी कधी कधी 9 वाजता सोडतो. अरे उठाकच होत नाही. लावून पण आला. आमची बघा आता चालली आहेत. चला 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 चल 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 चल. ती शाळेतली मुलं सोडतो. चला चला एका लाईनीत चला. तसा तुका वाटला सकाळी सकाळी त्यांच्या आता वाटे पळण्याचे वाटे बघा. बघ आता ती मधना खाई पळतील तेवढा बघत बस. चल ये हक्क वा त्यांना जायला देऊ नको कुठे. चला चला सरळ चला. येऊ दे. हे पळतात पळतात इकडे इकडे कर इकडे. सांगायला कळत नाही. त्यांच्यासाठी मराठी नवीन असेल. कळतं त्यांका. चल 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 चल. नशीब तुका पाठ फिरवलेलं नाही, नाही तर दुसऱ्या तिसऱ्या ना असं लगेच मारू आता. चल
वेळा चल. खेळ खेळ मस्ती करूची असतात. सारंगसारखे आहेत ते. सकाळीच मस्ती, सकाळी खेळ असता सारंग तो. तो तर आज रात्री 3 वाजता उठलेला. मी उठलेलो तेव्हा. 3 वाजता उठून तो 4 वाजता झोपला परत. ए चल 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 ए ओय मधीच मधीच त्यांना पळाचा असता. चिंटू चल वरती वरती वरती. ती बघ ती बघ ती बघ कशी ती बघ. तो बघ त्याचं बघ चालू झालं. गेले लावायचे नेऊन पुढे. नाही म्हणजे हे बघ हा गेले. आता बरोबर गेले. ती बघ पळता. चला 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 चला. रोज एकाच ठिकाणी झालं त्यांना कंटाळा येतो. हा त्यांचं असं असतात. तिचा वाट टिका दिसतच नाही कधीच. ती सरळ वाटेत जाणारच नाही तुका. तिका ते हे कातळा ना तर तिच्या पायात टोचता जाम. चल चला चला चला. ही बघ ती वाट आहे सरळ. ती बघ वाकडी तिकडे जाणार. ती बघ चल. आरती आता कोणाची ढोरं दिसतात काय बघ. कोणाची नाहीत ना मग. कोणाची ढोरं आहेतच नाही. बघितली आता तू वाडीत कुठे कोणाचे आहेत. कोणाचीच नाही. मग थायलंडचे आहेत ती साड्यावर आहेत. त्यामुळे सकाळी पवारांची म्हस हा वांगणकरांचे 2 आणि कोणाची ना झाली एवढी. बाबा कोणाची लावून आले. बाबांची गाय आहे एक. मी ते लावून गेले तरी चरतात ती आपणच. फक्त मध्ये मध्ये ना बघावी लागतात. तुमची होती ढोरं राजापूरला. मग कोण बघायचं. भिजणार असा तू 5-10 सकाळी. काकी बघायची. काका असते की काका बघायची. काकी असते की काका म्हणजे काका कामाला गेली की मग काकी बघायची. पण मग आमच्याकडे गडी होते. तिथे कायमच असायचे आमच्याकडे. मग ते असलं की आम्हाला काही एवढं हे नसायचं. पण मग ती आली गुरं आली की मग त्यांना पाणी बिणी द्यायचं. ते सगळं काम आमचं असायचं. रोज प्रत्येकाची एक टर्न असायची. म्हणजे मी वर्षाक लावते तशी. हा आज मी दिलं तर उद्या तू देणार. परवा वर्ष पहिले जायला भियायच्या जात नव्हती. हा फॉस करायचा. होय त्यावेळेला पाड्याला सवय आहे. तू कोणा नवीन आलं ना तिथं फॉस करणार मोठ्याने. आणि नंतर मग तू ओळख झाली ना एकदा की मग काय नाही तसं. मग आता खेळण्याच्या नंतर आम्ही कधी कधी विसरायचो. त्यांना पाणी मग आल्यावर आम्हाला जाम पडायची. काका आमचे चप्पल काढायचे वगैरे तेच विचारायचे. गुरांना पाणी दिलं नाही. मग ज्याची टर्न असेल त्याला पडलं समजायचं. तो तसं काय करत नाही ग. नवीन असलं ना कोण किंवा माझ्यावर जर खेळायचा आहे का तर मग हा तर मोंट्यावानी कसे खेळतात तसं खेळायचं असं. पण ह्याची लात बीत बसली माझ्या ह्याच्यावर की केल्या नाही काम पुरा. काटे बघा ही काटे लागतील. हे हा इथे खाली वाकून ये नाही तर डोळ्या क्या बघ हे सकाळीच लागायचं. दुपारी घेऊन जायची. हा दुपारी ऊन लागतं ना मग त्यांना पाणी बी ताण लागतं पाण्या. मग त्यांना हे करायचं. पाय सावकाश लाव नाही तर कोसळशी. पाण्यात ना पाय बुडू नये ना. मला पाय घ्यायचा. मग सकाळी सकाळी थंड गार. सारंगला आणलं आंघोळीला दुःखी मारायला झाला. अजून वर्ष झालं नाही ना म्हणून साड्या राहणार फिरवायचं ना. वर्ष झालं की काठ्यात ना उरबाडशी ही करवंत ही बघ खरं ते होती आता खाली बरीचशी. मग बघ पावसात धरली आहे. तर मित्रांनो ढोरं लावून झाली. हे सड्या लावून येईल आणि दुपारी मग घेऊन जातो. तर आत्ताशी तिकडे आग्रात वगैरे लावत नाही
कारण ही धड नाही, ती कधी तकडे गोंड्या बिंड्यात रिक्त मधीच. त्यामुळे तिकडे फक्त उन्हाळ्यात पावसात सड्यावरच असतात जास्तीत जास्त. प्रत्येक टायमाक विनू असतात ढोरांबरोबर आणि या टायमाक बायकोक पाठवून दिल्या ना, म्हणालो तू जा तर तो काम करता घराकडे आणि एका पाठवून दिले. बघा सगळ्या हिरवेगार मस्तपैकी. मागच्या गणपतीच्या व्हिडिओत बघितलं अरे हे एवढं वाढतं कमरे एवढं. हां मग चालायला जमत नाही याच्यातून. अरे हे ढोरं खाणार नाही आता तुझं, हे खात नाही. छोटं असतं ना हां ते कारण ते हे नाकात जातं त्यांच्या, ते चरताना ना नाकात जातं ते. मग उगीच नाही. हा मग दुपारी काय लागत असेल म्हणून मग माका घराडे बडबडतात त्याचं कारण तर लवकर जात नाही. आत्ताच बघ किती वाजले, 8 वाजले. 8 पण नाही वाजलेत तरी एवढा ऊन आहे. तर ढोरांची सफर करूची असली तर सकाळी 7 वाजता येऊचं लागतं, कारण माका उठूक मेनला येऊचं लागतं. मी आज लवकर उठले त्यामुळे बाबूला आमच्या अलाराम लागतं. त्याशिवाय बाबू काय उठत. सकाळी अलाराम लागतं. आज लागलेलो फोनचोच सकाळी त्यामुळे उठाक झाला पटक्कन. बाकीचे आताचे आमचे व्हिडिओ चालू गणपतीचे संपतीले असतील, एवढं नंतर येतो गणपती नंतर, कारण एडिट मास्तर त्यांच्या मनावर कधी टाकत होतो. खाल्ली होती हां मग ही माहिती आहे. अरे ही आता झाली, ही बघ कशी का, ही बघ ही खाऊन बघ हिरवं. ह्याला तुमच्यात काय म्हणतात असं मला नाही माहिती, ह्याचं असं प्रॉपर नाव नाही माहिती. ती खाल्ली आहेस तू? मी आता मुंबईला गेल्यावर खाल्ली होती, मैत्रिणीने माझ्या एका आणलेली. आणि तशी असतात ती पिठूळ असतात ना, ती वाली पिठूळवाली ती ही अशी नसतात, वेगळी असतात झाडाला. हां हां आमच्या इकडे खूप गंधारी आमच्या इकडे काय वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत त्या. विनून आणून लावल्या ना ती काय घराकडे लावली ती. गचकाट होता त्यांचा. हा एकदा ती एक पाळ लावलंच ना मशी लाईनीत ती येतच राहणार. हे कोणतं फूल, झाड कसं आहे दिसतंय ते सांग. भेंडा आहे तो, रानटी भेंडा. हा याचं ते फुलं आणतात गौरीला लागतात. ती स्वतःहूनच आली तिथे. हा ही रुजतात पण तो खात नाही. भेंडे वगैरे धरत नाही, मी बघितले नाही अजून. रान बघितलेच नाही असं वाटतं मग ना अजून. बरेच जे ते बाबू कुडाचा पाळ देऊचा आता ते हे झाड कोणतं, हे आणि ह्याच्याच शेंगा मिळतात ते. हा कुड्याच्या. त्याची एक दिवस मला भाजी खायची आहे. आत्ता कधी झाले ते कुड्याची शेंगे, श्रावणात असे मिळतात ते श्रावणात यायला पाहिजे. आता तुला म्हणणार रे ती भावना ती बघ डोरं लावायला गेली. ऑफिस मधले बघायचे, ऑफिस मधले गेले. माझ्या ऑफिस मध्ये एक दोन जण बघतात. मला बोलले त्या दिवशी एकदा मी सारंगला घेऊन गेलेली ना, तेव्हा त्यांनी असं त्याला बघितल्यावरच अरे सारंग कसं आहेस तू, म्हटलं तुम्हाला नाव कसं माहीत, आम्ही व्हिडिओ बघतो तुमचे. ओके, आपला पण तो व्हिडिओ बघितलाय त्यांनी, तो म्युझियम मधला. हा बरेच जण मुंबईत असून नाही गेलेत. मग विनू कुठे गेलाय? नाही गेला अजून. मला किती बडबडतो तो. ते प्राण्यांचा भारी आहे सगळ्यात. हा मला पण ते फार आवडतं. ही बाई शॉर्टकट पुणेकडची रस्ता इकडे येतो नोडी टपकन मारायची आणि खाली जायचं. इथे आवाज येत होता सारंगचा, इथे येत होता बरोबर. मी उभं होतोय ना हईपर्यंत आवाज येत होतो. बाबानो आवाज माहित नाही तुमका? हय तागत येता या पुण्याच्या काजी ताग एवढं रडता तो मोठ्यान. आलाप देतो तो, आलाप. झोपेच्या टायमाक त्याचा मोठा आलाप असता. विनूचं पण एवढं नव्हतं तेवढं त्याचं आलाप. सगळ्यांचं घेऊन आलाय तो. सगळ्यांचा आवाज सगळ्यांचा एक एक घेऊन इलो होतो. सगळ्यांचा मिळून त्याला एकच आवाज घेऊन आलाय.
म्हणजे कोणी दुसरीने आवाज करायचा गरज नाही. हा त्याचा एकटाच आवाज खूप. हॉस्पिटलमध्ये तर किती मला बडबडायचे सगळे. किती रडतो हा, केवढ्या मोठ्याने, कारण का त्यांची मग त्यांचे सगळी बाळं असायची ते उठायची ना. मेजोच आवाज एकट्याचं मोठो. मग सकाळी मोठा आवाज होता. सकाळीच माका वाटलं तो उठता ना सकाळी जाता म्हटलं याने केल्या सगळ्यांची झोप मोड. मला तर वाटलं होतं 3 वाजता उठलं तेव्हा वाटलं होतं की आता कल्याण आहे, आता सगळ्यांना उठवतोय. पण होता जरा शांत, नंतर पण झोपला. तर मित्रांनो सकाळी ढोरा लावचं काम झालेला. आज नवीन सोबती होती, वहिनी होती स्वतः. दरवेळी ती टी व्हीत ना बघित असता ढोरा विनू कशी लावता ती. आज तिकच पिटाळलेली हा. तर चला व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कळवा कमेंट करून. ढोरं आमची हुशार आहे. हुशारच, फक्त ती बाकी कोण गमला कीच अतिरेकपणा करत. पप्पा नाना बिना गमली की ती जाम करतात. त्यांना कळलं ही आणि एक विनू हा त्याच्यात. ही आपल्यातलीच आहे. विनू असल्यावर ती सरळ जाणार नाही, कारण तो कसं तरी राहणार. कॅमेऱ्याची सवय झाली. नाही त्यांना कळलं की ही आपल्यातलीच आहे, त्याच्यामुळे आपण मस्ती करून चालणार नाही. आणि त्यांका कॅमेऱ्याची सवय आमच्या ढोरांका. ती बघितल्याने की त्यांचा खेळ सुरू होता कॅमेऱ्याक. हे आज काहीतरी करणार, ह्यो काय करणार माहिती आहे, ह्यो त्यांच्या बरोबर चालणार. कोण? विनू. हा. मग ते हकडे जाणार तकडे जाणार. तर कसं व्हिडिओ वाटलं तर नक्की कळवा. दाखव त्याला. वहिनी कशी जात होती, सरळ गेली आज, सरळ पद्धतशीर गेली. पद्धतशीर गेले. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. सकाळी ढोरांची परत जायचं की नाही हे त्याच्यावर ठरेल. नंतर पुढच्या टायमाक इका न्यायची की नाही कळत मका. एकदा वर्षाक आणू का नेते तसं त्या मध्ये चढ्यावर नाही नेत. हळू या कोसाळशी म्हणून हळू उतरते. तुझ्या भाषेत मी इंग्लिश चप्पल घालून आली आहे. चप्पला तुमची मुंबईवाल्यांची इंग्लिश, मराठी घेऊन यायची ना. तू इथे विनू पडला. चोगो पडलो तर सांगते. विनू पडलो तर सांगते हय पडलो. हो बघा पावसात आणि पायाक लागलेला हय पडलो. इथे लागलं. इथे पडला, सॉक्कन पडला असं. सोडायला गेलो आम्ही. हळू ये, हळू प्रसाद घेशी नाही तर. हळूहळू चालते मी, मला माहिती आहे. दोनदा घसरली मी, म्हटलं नको आता हळू झालं. ते काही विचारा ढोरा कशी लावतात ती पद्धतशीर गेली की जायची विचारा. एकदम व्यवस्थित, काय इकडे तिकडे जातील. मी होती ना एकदम लाईनीत, म्हणजे लाईनीत गेली. ते पप्पा आणि नाना असल्यावर त्यांकाच जायत नाही. आणि विनू नाही तुमका दाखवा एक दिवस हा? काय करतो तुम्हाला बघितल्यावर त्यांना मजा येते. आपला माणूस आलेला आहे. एका खेळाचा असता चलून झाले. तू मारता म्हणून करतो, मग माका त्या दिवशी गाय अक्षरशः रमवले. काय करतो पप्पा मारतात त्यांका. पप्पा बघितलं फटाफट मी मारीत नाही हा. पण तू आम्ही आज व्यवस्थित मारल्या नाही काय केलेली पहिली लोकांना ना अशी सगळी माझ्या का माका अंगारी मारू मारू पडची लोक कडसून कलमासून तू हांडा मध्ये